आज आपण ग्लुकोज बिस्किटांचा केक बनवणार आहोत. तर केकसाठी लागणारं साहित्य आहे, आपण इथे 26 ग्लुकोजची बिस्किटं घेतलेली आहे. पाव कप खायचं तेल घेतलं आहे. इथे मी सनफ्लॉवर ऑइल घेतलं आहे. 1 कप दूध घेतलेलं आहे. अर्धा कप साखर घेतलेली आहे. सजावटीसाठी काजूगर घेतले आहेत आणि अर्धा टीस्पून बेकिंग सोडा घेतला आहे. आपण आधी बिस्किटं मिक्सरमधून बारीक करून घेऊया. अजून कुठे कुठे बिस्किट आहेत तर आपण आणखीन एकदा फिरवणार. आपण त्या साखरेचं एकदम पीठ करून घेणार. आपण मिक्सरमधूनच हे सगळं मिक्स करून घेणार आहोत. तर आधी आपण बिस्किटाचं जे आपण पीठ केलं होतं ना, पावडर अशी, तर ती आपण घालणार आहोत. पिठी साखर घालणार आहोत. आपण तेल घालणार आहोत. बेकिंग सोडा घालणार आहोत. आधी आपण अर्ध दूध घालणार आणि मिक्स करून घेणार, नंतर मग अर्ध घालणार. हे आधी आपण मिक्स करून घेऊया. आणखी दूध लावते. आपल्याला हे बॅटर एवढंच पातळ ठेवायचं आहे. आता आपण हे कुकरला लावूया. एक मी डबा घेतला आहे. त्या डब्याच्या आतमध्ये मी हा बटर पेपर ठेवणार आहे आणि डब्याला आतून ना मी तूप लावणार आहे. बटर पेपरला पण आपण तूप लावणार आहोत. कडेकडेने असं लावून घेणार आहोत. पूर्ण डब्याला लावणार, कारण नाही तर मग बिस्किटचा केक तो आपला चिकटेल याला ना, म्हणून ते तूप लावल्यामुळे तो सहज निघून येईल. त्यात आपण बॅटर हे घालणार आहोत. आपण हे असं हलवून घेणार आहोत आणि आता आपण हे कुकरला लावणार आहोत. वरती हे असे काजूगर लावूया आपण सजावटीसाठी. आपण कुकरमध्ये जाळी घातली आहे आणि जाळी बुडेल एवढं आपण पाणी घातलेलं आहे. त्यात आपण लिंबाची फोड घालणार आहोत. आतमध्ये हा डबा ठेवणार आहोत. त्याच्यावर झाकण ठेवायचं. कुकरची शिटी काढून आपण हा कुकर हाय फ्लेमवर 20 मिनिटं ठेवणार आहोत आणि नंतर 10 मिनिटं आपण लो फ्लेमवर ठेवणार आहोत. आपण आता कुकर 20 मिनिटं हाय फ्लेमवर ठेवणार आहोत. 20 मिनिटं हाय फ्लेमवर झाली. आता आपण 10 मिनिटं लो फ्लेमवर ठेवणार आहोत. 10 मिनिटं झाली. आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि कुकर थंड झाल्यावरच आतमधला केक आपण काढणार आहोत. केक थंड झालाय, तर आता आपण हे कडेकडेने आधी सोडवायला घेऊया.
या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं अम्माज रेसिपीजला सबस्क्राईब करायला विसरू नका.